महानगरपालिका आरोग्य समितीच्या वतीनं अचानक कोविड सेंटरला जाऊन पाहणी करण्यात आली आहे. कोरोना संसर्ग विषाणूचा प्रादुर्भाव झपाट्यानं होत आहे, त्यामुळे कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असल्यामुळे आरोग्य सेवा अपुऱ्या पडत आहेत. यासाठी हॉस्पिटलमधील कोविड सेंटर आणि खासगी हॉस्पिटलमधील सुविधांची माहिती घेऊन कोरोनाबाधित रुग्णांना आरोग्य सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील आहोत. काही कोरोनाबाधित रुग्ण ऑक्सिजन अभावी जीव गमवत आहेत. प्रत्येक कोविड सेंटरमध्ये 20 बेडची ऑक्सिजनची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहू. लवकरच आरोग्य विभाग आणि प्रशासनाची बैठक घेऊन आरोग्य सेवेच्या उपाययोजना केल्या जातील. आमदार संग्राम जगताप आणि महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका आरोग्य समितीचे मार्फत कोरोना रुग्णांना चांगलं आरोग्य चांगल्या सुविधा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, असं प्रतिपादन महानगरपालिका आरोग्य समितीचे अध्यक्ष डॉ सागर बोरुडे यांनी केलं. नगर शहरातील विविध कोविड सेंटरला महानगरपालिका आरोग्य समितीच्या वतीनं भेटी देऊन आरोग्य सुविधांची माहिती घेताना समितीचे अध्यक्ष डॉ सागर बोरुडे, सदस्य निखिल वारे, संजय ढोणे, सतीश शिंदे आदींसह आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. वाढत्या कोरोना रुग्णांची संख्या लक्षात घेता अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं माननीय महापौर संग्राम महापौर बाबासाहेब वाकळे, माननीय आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून किंवा संकल्पनेतून एक आरोग्य समिती करण्यात आलेली आहे. आरोग्य समिती करण्यामागचा उद्देश असा आहे की आपण पाहतो की प्रशासन आणि रुग्ण याच्यामधला जो दुवा बनून एक चांगलं काम करायची संधी या माध्यमातून समितीच्या माध्यमातून नगरकरांच्या सोयीच्या दृष्टीने येतो होणार आहे. आपण पाहतोय की जसं डॉक्टर बुरुडेने बोलताना सांगितलं की नगर शहरामध्ये महानगरपालिकेच्या वतीने कोविड सेंटर कार्यान्वित करण्यात आले आहे, परंतु हे कोविड सेंटर कार्यान्वित होत असताना मागच्या वर्षी जे कोरोनाची पद्धत होती की त्यावेळेस कोविड केअर जास्ती होते आणि म्हणजे आय सी यू बेडची संख्या तसेच ऑक्सिजन बेडची संख्या ही फार कमी होती, ती वाढवण्याची गरज आपल्याला आहे. त्या दृष्टीने समितीने काम चालू केलं आहे. प्रामुख्याने मग रुग्णांसाठी ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर असतील, ऑक्सिजन बेड असतील, तसंच या ठिकाणी जर पेशंट वाढले तर त्या दृष्टीने स्टाफ देखील वाढवणं म्हणजे डॉक्टर्स नर्सेसची देखील संख्या वाढवणं गरजेचं आहे. त्या दृष्टीने देखील आम्ही लवकरच आयुक्त साहेबांना कारवाई करण्यास सांगणार आहोत. प्रामुख्यानं हा तर उद्देश आहेच, परंतु आपण पाहतो की शासनाच्या वतीनं प्रत्येक हॉस्पिटलमध्ये ऑडिटरची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्या ऑडिटरच्या माध्यमातून बिल तपासणी करूनच रुग्णांनी ते भरायचं आहे. परंतु अनेक हॉस्पिटलमध्ये पाहणी केल्या असता असं आढळून आलं की ऑडिट म्हणजे पेशंटच्या नातेवाईकांना ऑडिटर भेटून येत नाही, कुठं ऑडिटर बसले असतं ते कळून येत नाही. माझं आपल्या निमित्ताने सर्वांना हॉस्पिटलला तसेच ऑडिटरना देखील आव्हान आहे की आपण आपल्याला जी जागा नेमून दिली आहे त्या ठिकाणी थांबावे, रुग्णांची सेवा करावी, त्यांना जे वाढीव बिल आलं असेल तर ते बिल कमी करून त्याची जबाबदारी या सर्व ऑडिटरांनी घ्यावी. अन्यथा महानगरपालिकेच्या वतीने पाहणी करण्यात ज्यावेळेस येईल आणि त्यामध्ये जर कोणी दोषी आढळलं निश्चितपणे आम्ही त्याच्यावर कारवाई करण्याची शिफारस करू. नगर शहराचे लोकप्रिय आमदार माननीय संग्राम भैया, तसेच महापौर वाकळे साहेब असतील, विरोधी पक्षनेते संपत दादा, सभापती साहेब, तसेच सर्वांनी हे करून नगर शहराचे जे वाढते करोना पेशंट आहे आणि परिस्थितीने महानगरपालिकेची आरोग्य समिती स्थापन केली आणि आरोग्य समितीमध्ये काम करण्याची वारे साहेब असेल ते स्वतः फार्मसिस्ट येतात, तसेच संजूभाऊ ढोणे असतील, त्यांनी आतापर्यंत शेकडो पेशंट विविध सेंटरमध्ये ॲडमिट केलेले येतं आणि त्यांनाही केलं तर ते असेल, तसेच सतीश शिंदे असतील, त्यांनी अनेक पेशंट सिव्हिल व अनेक ठिकाणी केलेले येतं. तर बाकीची आमची जी टीम आहे, सचिन जाधव असतील, तसेच विपुलजी शेट्टी असतील, ते स्वतः मेडिकल सेंटरचे मालक आहेत आणि त्यांनाही त्याचा अनुभव आहे. असे सर्व अनुभवी प्रतिनिधी आम्ही या आरोग्य समितीमध्ये आमची सर्वांची संग्राम भैया असेल, महापौर साहेब सर्वांनी नियुक्ती केली, त्याबद्दल प्रथमतः मी सर्वांचे धन्यवाद देतो. आणि आज आमची ही आरोग्य समितीची जी टीम आहे, तर नटराज हॉटेलचं जे आपलं पालिकेचं कोविड सेंटर आहे तर याची पाहणी करण्यासाठी इथे आलेलो आहेत. आणि इथे आल्यानंतर आमच्या सर्वांच्या असं लक्षात आलं की नगर शहरामध्ये नॉर्मल बेडपेक्षा ऑक्सिजन बेडची जास्त गरज आहे आणि आपल्या इथे 50 सिलेंडर अवेलेबल असूनही तर आपल्याला ऑक्सिजन बेडची सुविधा इथे करता आलेली नाही आहे. तर आम्ही लवकरच याच्यासंबंधी आयुक्त साहेब असतील, तसेच उपायुक्त साहेब व आरोग्य अधिकारी यांच्याबरोबर संयुक्तिक मीटिंग घेऊन आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथे ऑक्सिजन बेड चालू करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. कारण ऑक्सिजनचे सिलेंडर उपलब्ध आहेत, बेडही उपलब्ध आहेत, काही किरकोळ गोष्टी अवेलेबल झाल्यानंतर ऑक्सिजन सुविधा आपल्याला भेटू शकते. आणि आज सगळ्यात जास्त कोविडच्या
कालावधीमध्ये याचीच गरज आहे। तर मी नगरकरांनाही विनंती करतो की आपल्या सेंटरमध्ये अनेक बेड उपलब्ध आहेत आणि आम्ही आमच्या परीने सुविधात वाढ करण्यासाठी सर्वांशी बोलणार आहोत आणि प्रयत्न करणार आहोत। तर आपण जे महानगरपालिकेचे मोफत सेंटर आहे तिथे ॲडमिट व्हावं आणि ट्रीटमेंटचा लाभ घ्यावा असं मी सर्वांच्या वतीने तुम्हाला विनंती करतो। धन्यवाद। जय प्रतिनिधी निलेश आगरकर, न्यूज 24, अहमदनगर। राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी।